आता ही जनरेशन अशी आहे की त्यांना मार खाणं वगैरे माहीतच नाहीये. मारायचं पण जास्त पण नाही. मला मुलगी होईपर्यंत मी मार खाल्ला. बँच खालून लात्याने मारायचे, कधी टपल्या मारायचे पोरं. त्याचं असलं मला पकडलं, बहिणीचं असलं मला पकडलं. कोणाचं राग आलं की लहान भावावरच निघतो सगळा. ते मुलं इतके आता हे झालेले आहेत, एक वेळ जेवण नाही दिलं ते चालेल पण मोबाईल पाहिजे. नुकताच बालदिन आपण सेलिब्रेट केला आहे आणि युनिसेफच्या प्रमाणे भारतात दरवर्षी 2.5 कोटी मुलं जन्माला येतात. म्हणजे विचार करा किती पॅरेंट्स जन्माला येत आहेत. आणि या सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की या मुलांना वाढवायचं कसं, याचं संगोपन कसं करायचं. आणि त्यासाठीच अमेय रवींद्र कदम मी आज आलो आहे डोंबिवलीमध्ये एक नवीन विषय खोलायला. हा विषय आहे आपल्या पेरेंटिंगचा. सो बघूया डोंबिवलीकर काय म्हणतायत, त्यांचं मत काय. पण जायच्या आधी याच लहान मुलांसाठी आम्ही एक छान क्यूट असे मर्चेंडाईज लॉन्च केले आहेत. त्यांच्यासाठी मस्त मस्त टी शर्ट्स आहेत. हीच साईज नाही आहे, वेगवेगळ्या साईज आहेत. तुमच्या मुलांना संगोपन करताना हे टी शर्टही द्या. आमची लिंक दिलेली आहे, तिकडे विकत घ्या. चला, आता मुलांना वाढवताना जर मस्ती करतायत तर त्यांना मारलं पाहिजे की नाही मारलं पाहिजे? नाही, मारलं तर नाही पाहिजे. कारण मारल्याने काय होतं ना, मुलांमध्ये एक चाइल्डहुड ट्रॉमा पण राहू जातात. म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवू. हा होतच, हा याला खरंच नाही, मी काय एक्झाम्पल दिलं भाई तू. ती भीती असली पाहिजे की नसली पाहिजे? थोडी असली पाहिजे आणि जास्ती नसली पाहिजे. कारण की थोडी नसली मुलाला पाहिजे, जास्त नसली पाहिजे. तुम्ही त्यांना धाक दाखवा, काय ते आमिष दाखवा, ओरडा त्यांना, पण मारू नका. मारायचं नाही. धाक कसा दाखवणार? आता त्यांच्या पालकांवर डिपेंड आहे ना ते. मारण्यानेच सगळं काही होतं हे त्यावेळची जी कॉन्सेप्ट होती ती म्हणतो ना काळानुसार आपण बदललं पाहिजे. नाही मारलं पाहिजे. नाही मारलं पाहिजे. नाही. तुम्हाला काय वाटतं? नाही नाही मारलं. माझ्या घरी पण 2 मुलं आहेत. 2 मुलं आहेत, नाही मारलं पाहिजे. नाही मारलं. पोरांनो, तुम्हाला फटके पडतात काय घरी? हा, तुला पडतात? तुला पडतात फटके? तुला फटके पडतात? तुला फटके पडतात? अरे सगळ्यांना फटके पडतायत. तुम्हाला फटके का पडतायत? मला नाही पडत. तुला फटके नाही पडत? तुला फटके का पडतात? मला नाही पडत. नाही, तो मला कळत होतं मला काय पडते, पण मला रोज पडते. तुला का फटके पडतात? तुला पण नाही माहिती फटके का पडतात? तुला का फटके पडतात? पप्पांचे. हा, पप्पांचे. पप्पाचे फटके पडतात. तिने पप्पाचे फटके पडतात, पण फटके का पडतात या कोणालाच माहिती नाहीये. तुम्ही मारून प्रत्येक गोष्ट काही शिकवू शकत नाही. त्यांना समजावून देणं पण गरजेचं असतं. कारण की मुलाला आई वडील हे मित्र वाटले पाहिजेत. हा. हा, कधी ते आई वडिलांची भूमिका पण करतील, पण जास्तीत जास्त दे शुड बी दे हिज फ्रेंड. मारलं नाही पाहिजे का माहिती आहे का, बरं नाही वाटत मारून. उससे अच्छा डांटो और बताओ कि वापस नहीं करना है. आजकालची जनरेशन मी सांगतो ना तुम्हाला, खूप हळवी जनरेशन झाली आहे. तर माझ्यामध्ये हळवं नाही पाहिजे, माणूस बिंदास पाहिजे. अच्छा. आणि मार खायची किंवा समजून घ्यायची दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे. पण मग तुमच्या मुलाला तुम्ही हे कसं शिकवणार जर तुम्ही त्याला मारतच नाही तर? त्यांना आपण पनिशमेंट देऊ Punishment काय असणार? सांगूया की जर तू हे केलं तर तुला ते तुझा हा फेवरेट शो नाही बघायचा कारण की तू असं केलं. पण मग तो असं तो बोला की मुलगा रडायला लागणार, मला खाली जायचंय, मला मित्रांबरोबर जायचंय, त्यांना सांगायचं असं पुन्हा नाही वागायचं. आता आजसाठी आम्ही तुला मला जाऊ देतो, जायचंच आहे, मला खाली जायचंच आहे, मला खाली जायचंच आहे. मग मी नेक्स्ट टाइम नाही सोडणार. एकदा मुभा द्यायची, दुसऱ्यांदा पण नाही. मी रडतोय कंटिन्युअसली. रडत बस. ते करतात, त्यांना काही कळतच नाही. तुम्ही किती पण समजा. लहान म्हणतात. आता त्यांनी अगदीच काही ऐकलं नाही कधी, तर फक्त एक चापटी तर थोडी दिली पाहिजे. समजावून सांगून नाही, एक दोन जर सांगितलं ठीक आहे. अच्छा. नाही तर मग शेवटी पाहिजे. जर समजावून सांगितलं आणि नाही ऐकलं तर शेवटी मारलं पाहिजेच. मग मारलं पाहिजे. एखादा फटका मारला तर काय. थोडंफार समजवलं पाहिजे. म्हणजे बाबा तू मस्ती करू नको, तू मस्ती केल्यानंतर अशा गोष्टी होतात, चांगलं नसतं ते. म्हणजे त्यांना असं दबाव दाखवला पाहिजे मारल्याचा. मारण्याचा दबाव दाखवला पाहिजे. मारलं मारत की नाही. मारते. आई मारते. मारलं नाही पाहिजे खरं, पण काय आहे, मारलं आपण तर ते लोक जास्त तेच परत परत कंटिन्यू करत असतात. याचं काय हा गोंधळ आहे ना सगळा. पण अगदीच असं मुलांना प्रोटेक्ट नाही करू शकत की एक्झॅक्टली नाही हे नाही होणार, कोणाला मारायचं नाही. कधी कधी वेळ येते की मुलांनी पण मारायला हवं समोरच्याला. म्हणजे आम्हाला मार पडला म्हणून आम्ही आमच्या मुलांना मारूनच ते समजतील किंवा शिकतील, ही चुकीची समजूत आहे. थोडंसं आमच्या आईवडिलांचं पण ती परिस्थिती किंवा त्यांची जी समज होती की मारल्याने कळतं. इव्हन आम्हाला
टीचर्सनी सुद्धा भरपूर मारून घेतलेले, हात साफ केलेले आहेत तो माझा आमच्या. पुढचा प्रश्न आहे की शाळेत आजकाल टीचर मारतात की नाही मारतात? प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही प्रकार हा टोटली लावलेला आहे. त्याला बघून शिक्षक फक्त आपण यांना मारलं आपण सीसीटीव्ही मध्ये केद होणार. नाही, शाळेमध्ये पण मारले नाही पाहिजे, पण ओरडलं पाहिजे. वाटला पाहिजे ना शिक्षकांचा अच्छा. म्हणजे मारून घाबरतात मुलं, बरोबर. पण नुसतं शिक्षकांनी जर ओरडून किंवा अच्छा, शिक्षा पाहिजे. शिक्षा केली गेली पण मग काय असली पाहिजे शिक्षा तुम्हाला वाटतं? आत्ताचे पालक जरा टीचरनी मारले की जातात कंप्लेंट्स करायला की तुम्ही माझ्या मुलाला का मारलं म्हणून. हा, मग टीचर्स हल्ली नाही मारत, अच्छा. ओरडतात, नाही ऐकलं तर सोडून देतात. ते आमच्याकडे सांगतात, कंप्लेंट करतात की बाबा तुम्ही तुमच्या मुलांना समजवा म्हणून. नाही, माझी आत्या आहे, हा. ती टीचर आहे. अच्छा. त्यांच्या अंडर खूप लहान लहान स्टुडंट्स आहेत. हा. मग ते पण मारत नाही. काही झालं ना की ते त्यांना प्रेमाने मग बोलते. आजकालच्या शाळा जरा चांगला झालाय, ते लोक मुलांना मारत दिलत नाही असं आपल्याला कळतं तरी आहे. तुम्हाला शाळेत मारलंय? हो आम्हाला शाळेत मारलं आमच्या बाईने. तुम्हाला कसं मारलंय? आम्हाला छडीनेच मारली, अशी लांब छडी असायची आणि अशी बोटं ठेवून मोठ्यावरती मारायचे टमाटप. शाळेत तर प्रत्येकाच्या शाळेत छडी लागे छमछम विद्या येई घमघम. बेंच खालून लात्याने मारायचे, कधी टपल्या मारायचे पोरं. आमची प्रिन्सिपल होती ती तर बेंच मध्ये टाकून टाकून मारायचे. मी मार खाण्यात काहीच केलं नाही. शाळेमध्ये मी अभ्यासात हुशार होतो. मार करायचं काय करायचंच नाही, मग मारणार कधी का? पण मला सांगा, हे मारून जेव्हा शाळेत मारायचंय तुम्हाला, तुम्ही मार खाल्लात तर तुम्हाला फायदा काहीतरी झाला असेल? हो माझं झालं. मार खाऊन तर आम्ही आता त्या पदीवर गेलो. मग तुम्ही म्हणता की मार खाऊन तुमचा फायदा झाला, मग बाकीच्यांना का नाही मारलं पाहिजे? नाही मारलं पाहिजे, आताची पिढी नाही ऐकून घेत. पण ऐकून घेत नाही म्हणून नाही मारलं पाहिजे की मारलं नाहीच पाहिजे? मारलं नाहीच पाहिजे आताची पण पिढी. तुम्ही म्हणता की अरे असं आता मला मिळाले की ह्यांना शाळेत मारलं म्हणून फायदा झाला. हा. आता पण म्हणतात आताची मुलं फायदा करून घेत नाही ना, उलट जातात. कुठल्या गोष्टीला मार पडला पाहिजे, कुठल्या गोष्टीला मार नाही पडला पाहिजे? सिगरेट वगैरे हे सगळी ते चालेल. नाही ते ते नाही चालणार. आता तू खेळताना काचेचा ग्लास फोडला, तुला किती मारलं पाहिजे? त्याला नसतं ओरडायचं. नुसतं त्याला नुसतं ओरडायचं. मग तू खेळताना टीव्हीची काच फुटली तर मग जास्तीत जास्त गालावर. जास्तीत जास्त गालावरती. आता समज खेळताना आईच्या डोक्यात बॉल लागला तर RIP. तुम्हाला कधी लहानपणी फटके पडले? मला मुलगी होईपर्यंत मी मार खाल्ला. अरे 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 अरे. आमच्या पप्पाने भरपूर मारले आम्हाला, पण आताचे आमचे मुलं आमचे मार खातात. आम्ही त्यावेळी चुका पण भरपूर केल्या होत्या, हा. पण आता त्या चुकांमधनं आम्ही मे बी शिकलोय असं वाटतंय तरी आम्हाला. तुम्हाला नक्कीच भरपूर आम्हाला मारलंय? वडील नाही, आम्ही बहिणी आहोत, आम्ही अच्छा, मार बहिणी आहेत. खाल्लेला आहे. तुम्ही मार कशा कशाने खाल्लात? आमचा जो आगरी समाज आहे हा. आमच्याकडे लाकडं हा, लाकडं. त्याच्याने लाटण्याने, पळातल्याने, झाडूने, पट्ट्याने. तुम्ही सांगा, सगळ्यांनी पडली मला. सांगायला बसले तर लिस्ट कमी पडेल. डिश फेकून मारतो, मी वाचतो, घराच्या डायरेक्ट बाहेर पडतो. काय जे भेटतं Majority wins. बॅटिक, बॅट, रॅकेट. रॅकेट, स्टंप, छत्री, बेल्ट, अरे अरे. हे सगळे. चप्पल फेकून मारली. पण एम लागायचा का बरोबर तुम्हाला? अरे मग आई आहे शेवटी. आईचा एम काय चुकत नाही बाई. आमच्या आईचा हाताचा मारच खूप चांगला होता. शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. हुशार होतो अभ्यासामध्ये मी, त्यामुळे मला तसे वेळ आले नाही. कौतुकच झालं शाळेमध्ये. झालं. तुम्हाला असं कुठली गोष्ट आठवते की तुम्हाला त्या गोष्टी सर्वात जास्त मारलं? अभ्यासाबद्दलच. लहान आहे ना घरात. लहान आहे ना घरात म्हणून. तुम्ही किती भावंड होता? आम्ही 4 भाऊ. पण चार पैकी कोणालाच नाही मारलं कधी भावाने? कधीच नाही. पण ते मारला तुम्ही अभ्यास कधी केलात का? हो, केला ना. आता म्हणजे समज रे हो, समज रे हो आप, समज रे हो. काय झालं, पकडा मला. त्याचं असलं मला पकडलं, बहिणीचं असलं मला पकडलं. कोणाचं राग आलं की लहान भावावरच निघतो सगळा. काय काय म्हणताय ते? बरोबर बोलताय. आम्ही एवढे मार करून बी आम्ही हा. तेच आहे. पण पण मग तुम्ही आताचे काय आदर करायचा मार खाऊन? तुम्ही काय मार खाऊन घ्यायचा? ते वडील आहे म्हणून त्यांचा आदर करायचो. तुम्हाला मारून काय फायदा झालाय? हा? काहीच नाही झाला फायदा. नाही परिणाम तर असं काय नाही, पण ज्या जेवढं मारायचे त्याच्यापेक्षा जास्त मस्ती करायचो माणूस. म्हणजे आज मी एक म्हणजे चांगला याच्यावर म्हणजे आई वडिलांनी चांगले संस्कार दिले, त्यामुळे आज मी एक चांगल्या ट्रॅकवर आहे. हो, मग ते म्हणतायत की फटके दिल्यामुळे त्यांना काहीतरी फायदा झाला, ते चांगल्या ट्रॅकवरती आले. पण मग तुम्ही म्हणाला की पोरांना फटके नाही मारले पाहिजे, तुम्ही ट्रॅकवरती आलात. त्यांचं काही ट्रॅकवरती नाही, रिक्षामध्ये गेले. मग तुमचं हे मान्य आहे की मारून काय फायदा नाही, मारल्याने मस्ती वाढते? मग तुम्ही म्हणता की मार खाऊन तुमचा फायदा झाला, मग बाकीच्यांना का नाही मारलं पाहिजे? नाही मारलं पाहिजे, आताची पिढी नाही ऐकून घेत. आता मी एक नवीन पण ट्रेंड बघितली आहे की कधी समजा आपण कुठे बसलो, ट्रेनमध्ये आहोत आणि मुलगा रडायला लागला, त्याला गप्पा करायला मोबाईल दिला जातो. ते तर सगळ्यात चुकीचं आहे. मोबाईल अजिबात लहान मुलांच्या हातात देऊ नये. हे पण चुकीचं आहे. हे का चुकीचं आहे? हे चुकीचं आहे कारण हे बघा, शेवटी मोबाईल ना एक असं डिव्हाइस आहे ना की त्याने तुमच्या शरीराला, डोळ्यांना वगैरे त्याने पण त्रास होऊ शकतो ना. बरोबर पण चुकीचं पण आहे. बरोबर पण आहे, चुकीचं पण आहे. ते असा मोबाईल वगैरे नाही द्यायचा त्याला, काहीतरी म्हणजे एखादं चित्र रंगवायला द्या त्याला. मोबाईलसाठी एक एज असली पाहिजे. एज असली पाहिजे.
कारण मला मोबाईल 10वी नंतर भेटला 11वीमध्ये आणि मी आजकालच्या मुलांना बघतो त्यांच्याकडे एवढे लहान लहान आहे पण आयपॅड घेऊन सोफावरती असं लटकून बसतात आणि गेम खेळतात. पण ते सोफावरती लटकून बसतात त्याचं तुला वाईट वाटतं की आयपॅड घेताचं वाईट वाटतं? जो आदत नाही रहता वो भी आदत लगा के रखते मोबाईल पाहिजेच नाही ना, अभ्यासाकडे मग लक्षच नाही लागत. मी एकदा घेतलो तर मग पूर्ण 2-3 तास कधी निघतात कळणार नाही. पण मग तुम्हाला पण सवय लागल्यात मोबाईल जायचं हे म्हणूनच झालं एवढं बघा. अरे मोबाईलच्या हालत बघायच्या. ते मुलं इतके आता हे झालेले आहेत, एक वेळ जेवण नाही दिलं ते चालेल पण मोबाईल पाहिजे. काय बघायचं काय नाही बघायचं, किती वेळ बघायचं, त्यातनं काय शिकायचं काय अवॉइड करायचं, हे सगळं समजावून ऑफकोर्स सांग. आणि त्यांना तुम्ही मोबाईलवर देताना सुद्धा ह्या गोष्टी सांगू शकतात. मग आता तुम्ही आता समजा फिरायला चाललाय, बघ रे कुठे जातोय, अरे वा, त्या तुम्ही गोष्टी सर्च मोबाईल कर. कसा वापरायचं ते पण शिकवायचं. तुम्ही जाता कोल्हापूर एक्सप्लोर करतोय तर कोल्हापूरमध्ये तुम्हाला बघण्याची ठिकाणं काय आहेत तुम्ही बघून ठेवा. अरे वा, तिथे मग आपण म्हणतो आपण डोकं चालवा, तुम्ही बघा, तुम्ही कसं जायचंय ते सांगा मला, त्याची एंट्री फीस काय आहेत, काय बघण्यासारखं आहे. कसं आहे ना, टेक्नॉलॉजी दुधारी शस्त्र आहे. बरोबर. तुम्ही त्याचा कसा वापर करताय. सुरीने काकडी कापताय की पोटात घुसवताय, Exactly. सुरी आहे. सुरी आहे. पण हे आजकाल गुगल मॅप बघून किंवा गुगल अर्थ म्हणजे मोबाईल बघून शिकली ना पोरं. मग मुलांना मोबाईल करा जायचा. पण ते चांगल्या उपयोगासाठी वापरलं तर चांगलंच आहे ना ते. सिच्युएशनवर पण डिपेंड आहे. शेवटी मुलं तेच करतात जे आपले पेरेंट्स करतात. तर तुम्ही पुस्तकं वाचली तर ते पुस्तक वाचणार, तुम्ही जर मोबाईलमध्ये ते मोबाईलमध्ये. मग मुलांना मोबाईल काढून घेण्यापेक्षा त्यांना कसा वापरायचं शिकवलं पाहिजे. हे हा तुमचा मुद्दा मला जास्ती पटला. तर उद्या कोण तुला बोललं की मोबाईल काढून घेतला हातातनं तर काय सांगायचं, शास्त्र असतं ते भाई, आम्हाला मोबाईल लागतो आजच्या जनरेशनला. तर तुम्ही पण जर तुम्हाला कोणाला आवडले असे टी शर्ट्स, भरपूर सारे प्रिंट्स आहेत, भाडीपाच्या स्टाईलमध्ये प्रिंट आहेत, प्लीज जा लिंकमधनं विकत घ्या आणि आपल्या मुलांना गिफ्ट द्या. आता वेळ आले हे माझी छत्री बंद करायची. येस, एपिसोड संपवायची. डोंबिवलीकरांनी आपली खूपच छान मतं मांडली. काही काही लोकांनी तर मला कन्फ्यूज करून टाकलं. काही म्हणाले की हो मुलांना मारायचं, काही म्हणाले नाही मारायचं, त्यांना समजवायचं, काही बोले मोबाईल द्यायचा, काही बोले मोबाईल नाही द्यायचा, काही बोले त्यांना शाळेत मारलं पाहिजे, काही बोले नाही मारलं पाहिजे. मी अजूनही कन्फ्यूज आहे की नक्की मुलांना कसं वाढवायचं. सो प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा की नक्की कसं वाढवायचं त्यांना. आम्हाला अजून सांगा की नवीन विषय कुठला घ्यायचा, कुठल्या विषयावर चर्चा करायची, कुठल्या सिटीमध्ये जायचं, काय बोलायचं सगळं सांगा. कारण मी या मोमेंटला तर कन्फ्यूज आहे. अजून कन्फ्यूज करणार नाही मी तुम्हाला. पण मी कडनं निघतो. हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज विषय खोल भाडीपा भाटुपाला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. बाय करा सगळ्यांना.